नमस्कार. पाठदुखी, कंबरदुखी ही इतकी कॉमन आहे की आजकाल प्रत्येकाला आयुष्यात एकदा ना एकदा तरी याचा एक्सपिरियन्स झाला असणारच आहे. याची कारणं काय काय आहेत, तो कसा होतो, त्याच्यावरती उपाय काय आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या टॉपिकचे 2 पार्ट केले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाठीचं स्ट्रक्चर, कुठले आजार आहेत पाठदुखीशी संबंधित ह्याबद्दल जाणून घेऊयात आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर त्यांच्या उपायाबद्दल आपण बोलूयात. तर पाठ ह्या स्ट्रक्चरमध्ये मुख्यतः 2 स्ट्रक्चर इन्व्हॉल्व असतात. पाठीचा कणा म्हणजे ज्याला आपण व्हर्टिबल कॉलम म्हणतो आणि मसल. आणि व्हर्टिबल कॉलममधनं मेंदूचा जो खालचा भाग आहे शेपटीसारखा जो कमरेपर्यंत असतो त्याला आपण स्पायनल कॉर्ड म्हणजे मज्जारज्जू असं म्हणतो आणि मज्जारज्जूमधनं मज्जातंतू निघालेले असतात. तर हे सगळे स्ट्रक्चर मिळून आपलं पाठीचा कणा बनलेला असतो. तर जेव्हा जेव्हा ह्या स्ट्रक्चरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम येतो तेव्हा तेव्हा आपल्याला पाठदुखी होऊ शकते. पाठदुखी ही कमी स्वरूपाची, मध्यम स्वरूपाची आणि तीव्र स्वरूपाची पण असू शकते. अक्यूट, क्रॉनिक, सब अक्यूट अशी असू शकते. म्हणजे काय की तात्पुरत्या स्वरूपाचा पण बॅकएक होतो, मध्यम स्वरूपाचा पण होतो आणि क्रॉनिक म्हणजे खूप दिवसांपासून असलेला पण असू शकतो. वयोमानानुसार पण पाठदुखीचा जो त्रास आहे त्याची कारणं वेगवेगळी असू शकतात. तर आपण पाठीचा कणा म्हणजे व्हर्टिबल कॉलम याचं स्ट्रक्चर थोडक्यात समजून घेऊयात. तर पाठीचा जो कणा आहे तो एस शेप म्हणजे थोडासा कर्व आहे त्याला. त्याच्यामध्ये 33 प्रकारचे जे मणके आहेत आपले ते जॉईन होऊन आपला व्हर्टिबल कॉलम पाठीचा कणा तयार झालेला असतो. तर हे जे वर्टिब्राज जे आपण म्हणतो ते साधारण रिंग शेप असतात. म्हणजे अशा स्वरूपाचे ते असतात आणि ह्याच्यामधनं जी पोकळी तयार होते त्याच्यामधनं आपल्या मेंदूचा खालचा भाग स्पायनल कॉर्ड गेलेला असतो. त्याला प्रोटेक्शन म्हणून हे वर्टिब्राज आजूबाजूला त्याला प्रोटेक्ट करत असतात. तर हे जे स्ट्रक्चर आहे, रिंग शेप जे स्ट्रक्चर आहेत, हे 33 प्रकारचे आपले मणके जॉईन होऊन व्हर्टिबल कॉलम बनलेला आहे. तर हे बोनी आहे आणि जो स्पायनल कॉर्ड आहे तो नर्व्ज आहेत म्हणजे मज्जातंतू आहेत. तर हे बोनी पार्ट जे आहेत ते एकमेकांना चकतीने जोडलेले असतात. म्हणजे आपण ज्याला गादी म्हणतो ते 2 मणक्याच्या मध्ये असणारी जी गादी आहे त्याला ती गादी 2 मणक्याला जॉईन करते. प्रत्येक 2 मणक्यांमध्ये एक गादी असते. ती स्पंजसारखी मऊ इलास्टिक अशी असते जेणेकरून आपला व्हर्टिबल कॉलम मुव्हेबल राहावा आणि शॉक ॲब्झॉर्बरचं काम ती गादी करत असते. खूप महत्त्वाचं काम ती करत असते. पाठीचा कणा जो आहे ह्याचे 4 भाग आपण करू शकतो. सर्वायकल म्हणजे मानेचा भाग, मानेमध्ये जे मणके असतात ते 7 मणके असतात. त्याच्यानंतर छातीचा भाग त्याच्यामध्ये 12 मणके असतात. खाली कमरेचा जो भाग आहे त्याच्यामध्ये 5 मणके. त्याच्या खाली ज्याला आपण माकडहाड म्हणतो सॅक्रम आणि कॉसिक्स माकडहाडापर्यंत तो संपलेला असतो. तर साधारण मानेचं जे वजन आहे ते आपलं सर्वायकल स्पाईन करत असतं, कॅरी करत असतं आणि पूर्ण शरीराचा जो भाग आहे तो आपल्या कमरेच्या भागांमधल्या मणक्यांमध्ये तो मणका जो आहे सगळं वजन त्याचं पेलत असतो. ते खूप स्ट्रॉंग असतात कमरेचे मणके. त्यामुळं झीज झाल्यामुळं कमरेचे त्रास लवकर आपल्याला सुरू होऊ शकतात. तर सगळ्यात कॉमन कारण जे आहे ते आपली चुकीची बसण्याची पद्धत म्हणजे लॉंग सिटिंग आवर्स आपण ज्याला म्हणतो. कामानिमित्त खूप वेळ आपण एका पोझिशनमध्ये बसून आहोत, अजिबात हालचाल नाही आहे. मसल जे आहेत ते इलास्टिक असतात म्हणजे रबरासारखे असतात. तर आपण एका रबराचं उदाहरण घेऊयात की एखादी रबर आहे ते आपण खूप दिवस वापरलं नाही, ते तसंच पडून जर राहिलं तर त्याची इलास्टिसिटी कमी होते. म्हणजे आपण जर पुन्हा त्याला ताणायला गेलो तर ते तुटतं, कडक झालेलं असतं, क्रॅक्स गेलेले असतात. तशाच पद्धतीचे आपले मसल असतात, ते इलास्टिक फायबर्स असतात. त्याला मूवमेंटची गरज असते, स्ट्रेचिंगची गरज असते, व्यायामाची गरज असते. खूप दिवस जर आपण ते वापरले नाहीत तर ते स्टिफ होतात आणि मग आपल्याला त्रास सुरू होतो. तर हे सगळ्यात मोस्ट कॉमन असं हे कारण आहे जे आजकाल आपल्याला बघायला मिळतं आहे. साधारण 30-40तले जे वयोगटातले पुरुष किंवा महिला आहेत त्यांना हा त्रास खूप जाणवतो. ह्याच्यामध्ये बोन्समध्ये स्ट्रक्चरल डिफॉर्मिटी जरी नसली तरीसुद्धा मसल स्टिफनेस हा सगळ्यात मोस्ट कॉमन त्रासदायक विषय आहे. त्यामुळं व्यायामाचा अभाव हे सगळ्यात महत्त्वाचं कारण आणि मोठं कारण असू शकतं. त्यामुळे आपण काम करताना मध्ये मध्ये ब्रेक घेऊन थोडेसे स्ट्रेचिंगचा व्यायाम करणं गरजेचं आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी. म्हणजे काय की आपलं न्यूट्रिशन कमी पडतं आहे, म्हणजे मसल वीकनेस आहे तर आपल्याला पेन होतं. म्हणजे आपण खूप वेळ वाकून काम केलं, काही ओझं उचललं तर आपल्याला लगेचच कंबरमध्ये उसण भरते, आपली मसल ताणली जाते आणि स्पाझम येऊन आपल्याला पेन होतो. याचं कारण आपल्या मसलमध्ये ताकद नाही आहे, न्यूट्रिशन कमी पडते. त्यामुळं खाणं पिणं आपलं व्यवस्थित असणं, पौष्टिक असणं हे खूप गरजेचं आहे. कॅल्शियम शरीरामध्ये योग्य ते प्रमाणात पाहिजे.
बरेच न्यूट्रियन्स, मायक्रो न्यूट्रियन्स जे असतात, छोटे छोटे विटॅमिन्स, मिनरल्स, हे खूप गरजेचे अशा गोष्टी आहेत जे आपल्या मसलची ताकद वाढवतात. तर पौष्टिक खाणं हे खूप गरजेचं आहे, वेळेवर खाणं. तिसरी महत्त्वाची गोष्ट झोप. अवेळी झोपेचे जे टायमिंग्ज आहेत आपले, म्हणजे उशिरा झोपणे आणि उशिरा उठणे, यामध्ये असं होतं की आपण जे काही खातोय ते आपल्याला नीट पचत नाही, त्याचं अन्नपचन नीट न झाल्यामुळं आपल्याला आपल्या मसलपर्यंत ती न्यूट्रिशन नीट जात नाही आणि मसल वीक राहतात. नंतर येऊयात आपण स्ट्रक्चरल डिफॉर्मिटी काही असेल तर. स्ट्रक्चरल डिफॉर्मिटी म्हणजे काही ॲक्सिडेंट झाला, आपण पडलो, क्रॅक झाली, मसल टेअर झाला, अशा पद्धतीचे पण जर आपल्याला स्ट्रक्चरल डिफॉर्मिटी झाली तर आपल्याला बॅकएक आणि लो बॅकएक होऊ शकतो. अजून जो व्हर्टिबल कॉलम आहे त्याच्याकडे आपण वळूयात. व्हर्टिबल कॉलममध्ये जेव्हा आपल्या मणक्यांची झीज होते, वयोमानाने ही झीज नॅचरली होणारी पण असते किंवा अकाळी वृद्धत्व आजकाल जे आपण बघायला मिळतं आहे की वय जे आहे ते आपलं लवकर आपण म्हातारपणाकडे वळत आहोत, तर आपली जी झीज आहे मणक्यांची किंवा हाडांची होणारी ती थोडीशी लवकर झाली तर आपल्या मणक्यांचा जो स्मूथनेस आहे तो जातो, ते खरबडीत होतात आणि तिथून निघणारे जे मज्जातंतू असतात त्याच्यावरती प्रेशर येतं आणि आपल्याला कंबरदुखी तर होतेच, पण त्याच्यासोबत जे पेन आहे, ते जे वेदना आहेत त्या पायापर्यंत सुद्धा जातात. तीव्र स्वरूपाचे शूटिंग टाईप ऑफ पेन हे असतात, जेव्हा ते प्रेशर, मणक्यांचं प्रेशर आपल्या मज्जारज्जूंवरती, नर्व्हजवरती पडून आपल्याला शूटिंग टाईप ऑफ पेन होतं, ज्याला सायटिका असं पण म्हणतात. तसंच गादी जी आहे मधली, तिचं स्ट्रक्चर खराब झालं, ती बाहेर आली, सरकली, तरीसुद्धा अशा प्रकारचे त्रास होऊ शकतात. आपल्या ऐकण्यात असते की गादी सरकली किंवा आपल्याला स्पॉन्डिलायटिस झाला, सर्वायकल किंवा लंबार. सर्वायकल स्पॉन्डिलायटिस म्हणजे मानेच्या मणक्यांमध्ये होणार आणि लंबार स्पॉन्डिलायटिस म्हणजे कमरेच्या भागांमध्ये होणारा स्पॉन्डिलायटिस. तसंच अंकायलोजिंग स्पॉन्डिलायटिस असतो, स्पॉन्डिलोसिस असतो. तर हे जे काही आजार आहेत हे मणक्यांची झीज होणे याच एका बेसिक स्ट्रक्चर डिफॉर्मिटीवरतीच त्याची वेगवेगळी नावं आहेत. तर तिसरं खूप रेअर असं कॉजेस आहे की इन्फेक्शन किंवा कॅन्सरमुळे पण आपल्याला बॅकएक वगैरे होतो. ते खूप रेअर कारणांमध्ये जातं. आपल्याला नेमका स्पॉन्डिलायटिस आहे, इन्फेक्शन आहे किंवा साधा मसल स्पाझम आहे हे आपण कसं ठरवू शकतो? तर साधा एक एक्सरे जर काढला तर एक्सरेमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला क्लिअर होतात. ॲक्च्युली महिलांमध्ये हे आढळून येतं ते म्हणजे आरामाचा अभाव, म्हणजे सतत काम करणे आणि सतत काळजी चिंता करणे, झोप वेळेवर न घेणे, वेळेवर न खाणे, या गोष्टीसुद्धा अति ताणतणावामध्ये येऊन आपण जर आराम नाही केला वेळेवरती तर कंबरदुखीचा त्रास नक्कीच महिलांना जाणवतो. तर वाढलेलं वजन म्हणजेच ओबेसिटी पण ह्याला कारणीभूत असू शकते. लहान मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये, ज्या स्कूल गोईंग बॉईज गर्ल्स आहेत त्यांच्यामध्ये पण जास्त प्रमाणात जर दप्तराचं ओझं असेल, बॅगचं ओझं असेल तरीसुद्धा बॅकएक होऊ शकतो. पण त्याला कारणीभूत तेच असतं की आपले मसल वीक आहेत. पुढच्या भागामध्ये मी सविस्तर तुम्हाला याच्या उपायांबद्दल नक्की सांगेन. तर भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.